संस्कृत भाषेन स बिल्वमंगल ठाकूर अंतू सांगतांच की व्रजधाम अंतू लोणिया चोरू म्हणूची प्रसिद्ध जावन आशिल्लो आणि गोप्यांक गेले अवंगाले खंपिले चोराले आश्रय घेतिलेंगेले अनेक जीवितावधींतू केल्लेले पाप पुराय चोर्चितसले चोराग्रगण्याक हाव नमन करता. कोण श्रीमती राधाराणीले हृदय खंपतकी कोण कळे पावसा मोडाचे ते जगजगपण खंपतकी तगेले पादाश्रय घेतिले मात्राक तंगेले पुराय ताप आणि दुःख खंचितसलो चौराग्रगण्याक प्रणाम करता. तो तक्का शरण आयिलेले भक्तांक वाट चुकोनो आणि भोंडोन घेवसून घर नतिले भिक्षुक करयता. आहा असले भयंकर चोराक तिनी लोकांतू खई पळयनी आणि खई ऐकनी असल केवल तगेले नाम उच्चारण केल्ल मात्राक ಹೊಳ್ಳೆ पापराशीचे ಹೊಳ್ಳೆ पर्वत नाश जावता. असले आश्चर्यकर चोराक हाव खई पळयनी आणि खई ऐकनी. हे चोरा मिगेले धन मान इंद्रिय जीवन आणि मिगेल सर्व चोरनु तू खैंक धावता हावे मिगेल भक्तीन तुका बांधून घाला. मुखार सांगताची तू यमरायाले भयानक फासी कट करतलो. तू भौतिक अस्तित्वाचे भयानक द्वार कुडकू करतलो आणि तू सकड भौतिक बंधन दूर करतलो. जलारी तू तुगेले भक्तान प्रीतीन घालल गांटी मेक्कळू जायना. हे मिगेल सकडे चोरलेले चोरा आज हावे मिगेले अज्ञान रूपी घोर अंधकाराने अत्यंत भयानक हृदय रूपी कारागृहांतू तुका बंदी केला आणि तू मस्त काळताय तुगेले पुराय चोरीक उचित दंड भोगू कापडता. कडे सांगतांची हे कृष्ण मिगेले सर्वस्व चरललो मिगेले भक्ती बंधन तुका केदनाय तुक ತೊಂದ್ರೆ दिता असता. ते देखून मिगेले हृदय रूपी कारागृहांतू निवास करता. इत्याक म्हळारी कोट्यानु कोटी वर्स ताय हाव तुका मुक्त करना म्हूण सांगून बिल्वमंगल ठाकूर हे चौराष्टकमांतू सांगतांची. हरे कृष्ण. धन्य स्टार्ट करे मा धन्य. हरे कृष्ण. व्रजे प्रसिद्धं नवनीतचोरं गोपाङ्गनानां च दुकूलचोरम् अनेकजन्मार्जितपापचौरं चौराग्रगण्यं पुरुषं नमामि. ह्या श्लोकार्थ व्रजभूमींतू लोण्या चोर म्हणून प्रसिद्ध आशिलाक गोपिका स्त्रियाला अंगाल चोरतल चोराक शरणागत जल्लल जनाला अनेक जन्माच्या पुरई पाप चोरतलो चोरालंतू अग्रगण्य जावन असील परम पुरुष श्री कृष्णाक हांव प्रणाम करता. धन्य आचार्य. पदेपद सांग देवा. ऑलरेडी ट्रान्सलेशन सांगून झाले राजेश्वर राव माताजीनं. श्रीराधिकाया हृदयस्य चोरं नवाम्बुदश्यामलकान्तिचोरं पदाश्रितानां च समस्तचोरं चौराग्रगण्यं पुरुषं नमामि. अकिञ्चनीकृत्य पदाश्रितं य करोति भिक्षुं पतिगेहहीनम् केनाप्यहो भीषणचौरैर्दृग् दृष्टश्रुतो वा न जगत्त्रयेऽपि. यदीयनामापि हरत्यशेषं गिरिप्रसारानपि पापराशिम् आश्चर्यरूपो ननु चौरैर्दृग् दृष्टश्रुतो वा न मया कदापि. धनं च मानं च तथेन्द्रियाणि प्राणश्च हृत्वा मम सर्वमेव
पलायसे कुत्र धृतोऽद्यचौर त्वां भक्तिदाम्नासि मया निरोध छिनत्सि घोरं यमपाशबन्धं भिनत्सि भीमं भवपाशबन्धं छिनत्सि सर्वस्य समस्तबन्धं नैवात्मनो भक्तकृतं तु बन्धम् मन्मानसे तामसराशि घोरे कारागृहे दुःखमये निबध लभस्व हे चौर हरे चिराय स्वचौर्यदोषोचितमेव दण्डम् कारागृहे वस सदा हृदये मदीये मद्भक्तिपाशदृढबन्धन निश्चलसना त्वां कृष्ण हे प्रलयकोटि शतान्तरेऽपि सर्वस्वचौरहृदया न हि मोचयामि। हरे कृष्ण. ಹರೇ ಕೃಷ್ಣ. ಧನ್ಯ ಆಚಾರ್ಯ. ಚಂದ ಕೊಂಡ್ सांगला देवा. तू ಕೆಲಪಟಿ येता आम्हाला सेव दिवसक प्रतिपटी का हा तुका वॉइस वर लायक असं ताला ज्ञान असतो का ओके भारी छान कोण सांगला अनंत अनंत धन्यवाद देवा भगतपणा कोकणी टीमानी ओके अशी मुका सुनेम सेव देऊ का. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तुम्ही पडणे किती चंद कोण धन्यन पदी सांगितलं असं चौराष्टक मग 1 महिनवरी नु प्रदलय मुका मळरी अशी दिसत की आणि का 1 महिना असलं हे पदी संज्ञा म्हण दिसतं ना. सो कृष्णाने दिवाळी समर्पण सो हंत एक्सप्लेन केलेलं असतं स्वामीनं. सो आता तशीच आम्ही इतकं नेक्स्ट केवल अष्टकम ऐकूया हे सांगू येतं असं ती आर्य नायक. सो हंत हे कशी एक देवाला एक शेल्टर घेऊ का डिवोशन कर का लॉर्ड कृष्णाने म्हणून तो बरेल असं आम्ही कसं नाही एक मेटेरियल अचिव्हमेंट करता त्या पूर्ण टेम्पररी ओनली भक्ती भक्ती एकची आमका इटर्नल हॅपीनेस दिता. सो ताजे खातीर कृष्णाक सर्वीस सांगता आमी आमगेले टाइम घालका तागेले पाद कमला गट्टी धरका तशी आमी हे एक डिटर्मिनेशनरी हे पद ऐकूया. कृष्णा तुगेले लोटस पीठ आमकां सोण अशी एक आशीर्वाद करी तशी एक डिवोशन म्हणजे ग्रेट ट्रेजर कळवा त्या मोडार आमी हे पद ऐकूया. केवलाष्टकम संस्कृत रस नीलकंठ गोस्वामीन बरेल असे तशींची हाजी फर्स्ट ट्रान्सलेशन सांगतात ती रश्मी भट माताजी ताजे मागीर आर्य नायक आर्य नायकन पद स्टार्ट करीत. ओके. हरे कृष्ण माताजी. ಇಲ್ಲಬಿಟ್ಟ ಸ್ವಾಮಿ ತನ್ನ ರಚನೆ ತಸಲ್ಲ ಕೇವಲ ಅಷ್ಟಕಮಚ್ಚ ಅರ್ಥ ಸಂಗ್ರಹ ಪ್ರಯತ್ನ हरिनाम एकची पुरा गॉड वस्तूचे कशी मस्त गॉडस जावनस पुरा विषಯಕ್ಕಿಂತ मंगळ जावनस हरिनाम म्हणून सांगताची. सेकंड ट्रान्सलेशन की उत्कृष्ट जावन आशिल्ले ब्रह्मादಕ್ಕೂನು ದೇವ್ನು ಪೂರಾ ವಿಶ್ವ ಪರಮಾತ್ಮಲೆ ಮಾಯಾಶಕ್ತಿ ದಕ್ಕೂನು ಮಾಯಲೋಕ सृष्टि जल्लले त्या लोक समेत श्री हरीले पवित्र नाम मात्र सर्वस्व जावनस म्हणून सांगताची. एक व्यक्ती सदा उडगा असो दवर घेवका म्हणून शिकोचे गुरु आवस बापूसू आणि स्नेहित कोण म्हणल्यारी श्री हरीले नाम मात्र आम्ही नित्य स्मरण करका आणि उडगास दवरका त्या मात्र साध्य म्हणून सांगून सांगताची. चारी चंद सांगला की आमगेले अंती केदनेत म्हणून गोत्तू ना तशी जावन आम्ही केदनाची सदाची सांदकून श्री हरीले पवित्र नाम घेवचे सर्वस्व म्हणून सांगताची. पंचादशस की निज जावन एक श्रेष्ठ भक्तो शुद्ध भक्तीरी श्रीहरील नाम घेताची तई श्रीहरी केतना शाश्वत जावन अस म्हणून सांगून सांगताची. कितले दुःख भरी जावन अस ये लोक जन मात्र विसरलींच श्रीहरीले पवित्र नामची सर्वस्व म्हणून सांगून. हरे कृष्णा. आर्य नायक स्टार्ट करे देवा तू. हरे कृष्णा.
मधुरं मधुरेभ्योऽपि मङ्गलेभ्योऽपि मङ्गलम् पावनं पावनेभ्योऽपि हरेर्नामेव केवलम् हरेर्नामैव केवलम् आब्रह्मस्तम्भपर्यन्तम् सर्वं मायामयं जगत् सत्यं सत्यं पुनः सत्यं हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् सगुरु सपिता चापि सामाता बान्धवोऽपि सह शिक्षये च सदा स्मर्तुम् हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् निःश्वासे न हि विश्वासः कदा रुद्धो भविष्यति कीर्तनीयामतो बाल्यात् हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् हरे सदा वसेत्तत्र यत्र भागवता जना गायन्ति भक्ति भावेन हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् अहो दुःखं महादुःखं दुःखं व्रतं यथा काचार्थं विस्मृतं रत्नं हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् दीयतां कर्णो नियतां वचः गियतां नित्यम् हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् त्रीणिकृत्या जगत सर्वं राजते सकलोपरि चिदानन्दमयं शुद्धं हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् मधुरं मधुरेभ्योऽपि मङ्गलेभ्योऽपि मङ्गलम् पावनं पावनेभ्योऽपि हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् हरे कृष्ण हरे कृष्ण आर्या केलपटी तुगेल सिस्टर वटवरे तू सिंग करता आद्य लोटू आजी तू एकली सांगला बट तुगेल ब्युटिफुल वॉइस तुगेले चंद कोण सांगितलं केवल अष्टकम्मा ऐकूया म्हणून दिसले आणि कनिकाची तशींची तत्तवड बरे तू येऊन चंद पद सांगता एव्हरी टाइम अशी मुका सुनवारे सेव दिव का देवा ओके तशी हांव आम्ही टीमा तुकून तशी बघत पडना कोंकणी टीमा तुकून तुका रिक्वेस्ट करता तशींची आता वडवरे आमगेले चौराष्टकम ट्रान्सलेशन टीमा तुकून राजेश्री राव माताजीन चंद कोण सांगितलं असं तांकवरे अंत धन्यवाद तशींची आप ट्रान्सलेशन सांगितले रश्मट माताजी कोरे अनंत धन्यवाद माताजी थँक्यू सो मच हरे कृष्ण आता मी नेक्स्ट ईशान किनी नंदनंदनाष्टकम घेऊन येत असती सुचारु वक्त्र मंडलम हे संस्कृत रस हे पद नंदनंदनाष्टकम ಬಳಕನೆ ಬಿಲೋವೆಡ್ಸ್ ಅನ್ನ ನಂದ
ನಂದ ಮಹಾರಾಜನೇ ಕೂತು ಕೃಷ್ಣ वृंदावनंतू ताणे भरती हे अष्टकमंत कृष्णाले ग्लोरीफाय करता की तागेल ब्युटी तागेल कंपॅशन तशी तागेले कशी ताण डील केला आमी वृंदावन वासी वाटो तशी तो डियरेस्ट फ्रेंड तो आमी ताका देव म्हूण लेखील ना तांणी ताका फ्रेंड फॅमिली मेंबर्स एकूण तागेले इकने कृष्णाले इंटिमेट स्वीटनेस तांणी भारी चंदकोनी एन्जॉय केलेलें आसा तशी आमी हे नंद महाराजाले ಕೂತು तो आमगेले हार्टान रिवील करो तागेले प्रेझेन्स आमकां कळो तशींच आमी हे ब्युटिफूल अष्टकमंतू इमर्स जावया हे नेक्टेरियन सॉंगान तू ऐकूया चंदकोर न्हू सो ताजे खातीर हांव आतां नेक्स्ट किर्तन आपीत आसा ईशान केणी ताजी ट्रान्सलेशन सांगू येता आसा ती पूर्णिमा केणी माताजी हरे कृष्ण माताजी तुम्ही स्टार्ट करीत पूर्णिमा केणी माताजी आसावे ईशान तू पद स्टार्ट कर देवा सुचारुवक्त्रमण्डलं सुकर्णरत्नकुण्डलम् सुचर्चिताङ्गचन्दनं नमामि नन्दनन्दनम् नमामि नन्दनन्दनं नमामि नन्दनन्दनम् सुनासिकाग्रमौक्तिकं सुवच्चदन्तपङ्क्तिकम् नवाम्बुदाङ्गचित्कणं नमामि नन्दनन्दनम् नमामि नन्दनन्दनं नमामि नन्दनन्दनम् सुदीर्घनेत्रपङ्कजं शिखिशिखण्डमूर्धजम् अनङ्गकोटिमोहनं नमामि नन्दनन्दनम् नमामि नन्दनन्दनं नमामि नन्दनन्दनम् करेण वेणुरञ्जितं गतिकरीन्द्रगञ्जितम् दुकूलपीदशोभनं नमामि नन्दनन्दनम् नमामि नन्दनन्दनं नमामि नन्दनन्दनम् त्रिभङ्गदेहसुन्दरं नखद्युतिसुधाकरम् अमूल्यरत्नभूषणं नमामि नन्दनन्दनम् नमामि नन्दनन्दनं नमामि नन्दनन्दनम् सुगन्ध अङ्गसौरभम् उरुविराजिकौस्तुभम् पुराशिवत्सलाचनं नमामि नन्दनन्दनम् नमामि नन्दनन्दनं नमामि नन्दनन्दनम् वृन्दावनासुनागरं विलासनुगावासनम् सुरेन्द्रगर्वमोचनं नमामि नन्दनन्दनम् नमामि नन्दनन्दनं नमामि नन्दनन्दनम् व्रजान्यगासुनायकं सदा सुखप्रदायकम् जगन्मना प्रलोभनं नमामि नन्दनन्दनम् नमामि नन्दनन्दनं नमामि नन्दनन्दनम् श्रीनन्दनन्दनाष्टकं पठेद्यत श्रद्धयान्वित
तरेद् भवाब्दिदुस्तरं लभिद्ददङ्घ्रियुग्मकम् तरेद् भवाब्दिदुस्तरं लभिद्ददङ्घ्रियुग्मकम् नमामि नन्दनन्दनं नमामि नन्दनन्दनम् हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे इति श्री नंदनंदनाष्टकम संपूर्णम. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ईशान किणी वरती चंद कोण सांगेल असं आणि अशी मुखासून येऊन साव देऊ का देवा तू केदना येऊन चंद कोण साव दिता उशीर आता तू कधी सांगताना ವಂಡರ್ಫುಲ್ ಕೀರ್ತನ. थँक यू सो मच बाबा. अशी मुखासून येऊ का? ओके. सो अंक पूर्ण जणांक ट्रेन केलेला आहे माताजी सक आम्ही भगवत पुराण कोंकणीचे माताजी ट्रेन करतात माताजी सक सर्वांक अनंत अनंत धन्यवाद सांगता हांव. हांव एक नाव सांगू एक नाव म्हळ्यार हांव कडे विसरलो रे म्हणून कोण कोण आसा म्हणून म्हाका गोत ना त्या टिमान तू परती चेडू आसा कहाणी टीच करता आसा ती खुशी जाता. सो हरी बोल हरे कृष्णा. तुमकां बरें धन्यवाद माताजी पूर्ण जणांक इन्वॉल्व जावन आशिल्ले. सो आमी आतां नेक्स्ट कीर्तना वच्या. नेक्स्ट कीर्तन आमी दामोदर अष्टक हे कार्तिक मास आमी सांगतात न्हू ते सांगू येता आसा ती आद्य नायक हे बरयला व्यासदेवन पद्मपुराण तुकून हे घेतील आसा. सो तशीच आमी दामोदर अष्टकम म्हळ्यार आमकां सेतकने मदर यशोदान कृष्णा कशी रोपन बांदून घालली वय न्हू सुप्रीम लॉर्डाक. सो मी तांचो आलोचन करीत सुप्रीम लॉर्डाक कशी तुमी कॉन्कर करीत कशी तुमी ताका वश करून घेवत म्हणारी ओन्ली प्युअर डिवोटी जाल्यार मात. सो तशी तागेल वयरी भक्ती प्युअर डिवोशन असल्यार तो तुमी हाता येता तशी देवा कंट्रोल करू इजी वे आनी सो तागेल अम्माक मात आसा दिते यशोदा मात अस्सल मोग आसतो आमकां खंडीत आसना नवा. सो हे एस्पेशली आमी हे पद कार्तिक मासान तू चेरीश करता ती दामोदर आरती करतात आमी नवे ते तिगेले एक सेल्फलेस डिवोशन यशोदा माले ते हांतू पद आमकां यु नो तांतू दिसता आमकां हे पदांतू स्वामी व्यासदेवांच्यान तुका बरयलें आसा. सो आमी अशी प्रे करूया की एक ड्रॉप असल एक ड्रॉप स्मॉल टायनी ड्रॉप वरे आमकां मेळो देवा असल भक्ती आमकां तू दी देवा म्हणून न्हू हे ब्युटिफूल दामोदर अष्टकम एन्जॉय करूया. सो हे हाजी ट्रान्सलेशन सांगू येतात ती कृष्ण भट माताजी. हरे कृष्ण माताजी तुम्ही स्टार्ट कर. हरे कृष्णा. व्यासमुंद्रचे केलेले दामोदर अष्टकमाचे ट्रान्सलेशन सांगूक प्रयत्न करता. फर्स्ट सांगता तशेंच की परमात्माले रूप शाश्वत ज्ञानाचे आनंदाचे भंडार जावन आसाचे शार्का आकाराचे कन्नाचे ते हेकडे तेकडे वताच कोण गोकुलाचे क्षेत्रांत सुंदर जावन प्रकाशमान जावन आसा की आवसू यशोदाक भिवन धावलेलो वैरी दवरलेले लोणी चोरून खत्तालो आवसू ताक घंटूचे बुरकुळो आवसून ताक घंटूचे बुरकुळो बेतून घाललो तसल कृष्ण यशोदमाक रुक्काचे ओकलाक बांधून घेतिलो तसल श्री परमात्म श्री दामोदराक गेले नम्र नमन. आवसुले हत्तांतू बड्डी पडून रडता आशिलो तागेले 2 कमला फुल्लाचे हातांनी दोळ गश्टिता आशिलो तागेले दोळ भयानी भरला. गळेरी शंखमणीचे 3 गेरे आशिले तागेले रण्य निमित्त तागेले गळ्यांतू आशिले मोत्याचे हारू हेकडे तेकडे वता आशिले तागेले पोट दोरीन बांदिले नाही न्हंयेचे आवसुले परिशुद्ध भक्ती दाखून बांधून घेतलो तसल परमात्म
श्री दामोदर मिगेले नमन. अशी बाल्याचे लीले गोकुलवासिक भावपरवश करताना कोण परिशुद्ध भक्त जावन आसाच की तांकां तांगेले परम महिमा ऐश्वर्य ज्ञानांतू बुड्डोन आसता. तसले दामोदर देवाक मिगेले नम्र नमन. ओ देवा, तू पुरा रितीचे आशीर्वाद दिवत सक्त आशिल्लो. हांव तुगेले निराकार मुक्ती वैकुंठ शाश्वत जीवनाचे वरे निमगिता. भक्तीचे नवविध भक्तीचे प्रक्रियांत मात्र मुक्त. ओ देवा, बृंदावनाचे गोपाल जावन तुगेले रूप मिगेले हृदयांतू केन्ना सदा जावन प्रकट जावका म्हणून मागता. ओ देवा, तांबडे जावन आशिल्ले, मृदू जावन आशिल्ले काळे वर्णाचे केस तुगेले कमला तसले तोंडारी एक वेळा येवन पडता आशिल्ले. यशोदामा तुका पळोवन घडी घडी उम दिता आशिल्ली. आनी तुगेले वंट बिंब फ्रुट्सावरी तुगेले कमला फुल्लावरी आशिल्ले तोंड केदनाय मिगेले हृदयांतू प्रकट जावो म्हणून मागता. ओ परमात्मा, हांव तुका नमस्कार घालता. ओ दामोदरा, ओ अनंता, ओ विष्णू, ओ गुरुदेवा, तुगेले दुःख सागरांतू बुड्डोन आशिल्ले हे अज्ञानिक हे बंधनादकुनो सोडई देवा. तुगेले कृपादृष्टी मिगेल वैरी दवरी म्हणून निमून घेता. दामोदरा, कुवेराले दोन्ही चरडूंक जावन आशिल्ले मणिग्रीव नवला कुवेर पुत्रांक नारदाले शापदकुनो मुक्त केलेले देवा. दवर न्हू मुक्त तुमगेले मक्का. तुमगेले प्रेम भक्ती करुणे करी देवा मक्का आणि कसले आशिना. हरे कृष्णा. ओ प्रभू दामोदरा, तुगेले पोट्टा बांदिले दोरीक मिगेल नमन. मागिरी तुगेले पोट्टाक नमन करता. ते पोट्टांतू सगळे ब्रह्मांड वासस्थान जावन आस. तुगेले प्रिय जावन आशिल्ले राधाराणीक मिगेले प्रितीचे नमन करता. अपरिमित लीला करचे तसल परमात्मो कृष्णाक मिगेले अनंतानंत नमन करता. हरे कृष्णा. स्टार्ट करें. हरे कृष्णा. आर्य देवा स्टार्ट करायचं. हरे कृष्ण. दामोदराष्टकम्. नमामीश्वरं सच्चिदानन्दरूपम् लसत्कुण्डलं गोकुले भजमानम् यशोदाभियो लोकलादवमानम् परामृष्टमत्यन्ततो धृत्यगोप्या रुदन्तं मुहुर्नेत्रयुग्मं मृदन्तम् कराम्भोजयुग्मेन सातङ्कनेत्रम् मुहुश्वासकं पात्रेरेकाङ्ककण्ठ स्थितग्रैव दामोदरं भक्तिबद्धम् इति दृक्स्वलीलाभिरानन्दकुण्डे स्वघोषं निमज्जन्तम् आख्यावयन्तम् तदीयेषितज्ञेषु भक्तेर्जितत्वम् पुनः प्रेम तत्स्थं शतावृत्तिवन्ते वरं देवमोक्षं न मोक्षावधिं वा न चान्यं वृणेऽहं वरेषादपीह इदं ते वपुर्नाथ गोपालबालम् सदा मे मनस्याविरास्तां किमन्ये इदं ते मुकाम्भोजा अत्यन्तलीलैर्वृतन्तं कुन्तलैस्तिग्धारतैश्च गोप्या मुहुश्चुम्बितां बिम्बारक्ताधरं मे मनस्याविरास्ताम् आलं लक्षलाभे नमो देव दामोदरनन्त विष्णो प्रसीद प्रभो दुःखजालाब्धिमग्नम्
कृपा दृष्टिवृष्ट्याति दीनं बतानु गृहाणि क्षमाम् आज्ञाम् एत्यक्षिदृश्य उभेरात्मजौ बद्धमूर्तै द्वयद्वत् त्वया मोचितौ भक्तिभाजौ कृतौ च तथा प्रेम भक्तिं स्वकामे प्रयच्छ न मोक्षे गृहो मेस्ते दामोदरेह नमस्तेऽस्तु धाम्ने स्फुरकीर्तिधाम्ने त्वदीयोदरायाथ विश्वस्य धाम्ने नमो राधिकायाय त्वदीयप्रियाय नमो नन्तलीलाय देवाय तुभ्यम् नमो नन्तलीलाय देवाय तुभ्यम् हरे कृष्ण हरे कृष्ण आर्या ब्युटिफुली सांग बाबा केदना तू आणि तुगल बहीण दोघा येऊन चंदकोन सांगताती अहो पुढे सांगेल म्हणके हे कारकाळाची उदकांत स्की म्हणो चंदकोन सांगताती एनिवे गावची पुरा गावाची चरडू मरे अशींची आमगेले खंय तुकुनो गोवा तुकुनो कन्याकुमारी पासून खंयची आमची गेल चरडू असले भारी चंदकोन सांगतात पद सो अशीं तू चंदकोन सांगिल असं ॲज युजल धन्यवाद देवा भगतपण कोंकणी टीमा तुकुनो तशी अशी मुखासून येवन तुका सेव दिवं का हरे कृष्णा तशी ट्रान्सलेशन सांगितलं रश्मी भट माताजी परे अनंत अनंत धन्यवाद माताजी थँक्यू सो मच मग तशी म्हणके ह्यांक सगळं जण इतकं ब्युटिफुल कीर्तन शिकून दिलं असं मे बी रश्मी भट माताजी वर असते ती माता विनोदवाणी माताजी तशी चांगली शैला प्रभू माताजी तशी पूजा वेटेकर मग कोणाने नाव सोडून असल्यावर मग माफ करा सो हरे कृष्णा आता मी नेक्स्ट कीर्तन वचे जगन्नाथ अष्टकम सो हे सांगू येता दुर्वा वागले सो हे आदिशंकराचार्य बरेला संस्कृतर असं जगन्नाथ म्हणे कसं ने लॉर्ड ऑफ द युनिवर्स ना जगತ್ತಿನ ನಾಥ सो हागे फेमस अष्टकम हे जगन्नाथ अष्टकम सो आमगे लगता पुरीचे हे येता असं रथयात्रे येता असं लागीची सो पुरीचे रथयात्रे सगळ्यांक तो मर्सीफुल देव भायर येवन पुरे जण आशीर्वाद करता दर्शन दिता नवा सो तागेले डिवाइन तागेले फॉर्म आणि तागेले कंपॅशन अनलिमिटेड कंपॅशन पुरा हे पद अंतू स्वामीन वर्णन केलेलं असं मी वरे जगन्नाथले मागून घेऊया आमके एक हे गाईड कर देवा खंयचे सर्कमस्टन्सेस असो मी तुका लागेस का देवा वचचे ना न्हू सो खंयचे सर्कमस्टन्स असो कारण आमगेले कर्मान मेळ्ळें म्हणून रेट कमी ना देवा लागीं लागीं आसका आमी खंयचे सर्कमस्टन्स असो चांग असो वायट असो पण तू देवा क्लोज रेवका तशी आमकां देव चलोवन दिवो मी तागेले दर्शन केन्ना आमकां तात्ता वेळी प्रतिवर्ष वेळची तशी देव चलोवन दिवो जगन्नाथ देव म्हणून आमी डिवोशनरी हे जगन्नाथ अष्टकम ऐकूया हे ट्रान्सलेशन सांगू येता असं ते आमगेले टिमा तुकून राजेश्वर राव माताजी सो तशींची दुर्वा वागली सांगता हरे कृष्ण माताजी तुम्ही स्टार्ट हरे कृष्ण आदिशंकराचार्यानं रचन केलेलं संस्कृत भाषेर असचे हे जगन्नाथ अष्टकमाचे अर्थ सांगूक प्रयत्न करता एक एक पटी कशी कालिंदी न्हंयची तीरारी संगीत मग्न जावन आशिल तो भोंवर कशी आस्वादन करतांची तशीची गोपस्त्रियांगेले मुखकमल भारी आनंदारी आस्वादन करता तसलल चरण कमल लक्ष्मी महादेव ब्रह्मो इंद्रो आणि गणेशो पूजन करताची तसल जगन्नाथ स्वामीले दर्शन मिगेले दोळ्यांक मेळो म्हूण सांगता आसाची दाव हातांतू ಕೊಳಲು धोरनो मत्तेरी मोरापाकू दवरनो कुर्टारी हळदुवे झरी वस्त्र घालनो म्हळ्यार पितांबरी घालनो अस तागेल दोळ्याचे एक दिकांतुलेन तागेले प्रिय भक्तांक पळयता आसा तागेल दिव्य जावन आशिल्ले वृंदावन धामांतू तो सक्कडांकय सुपरिचित जावन आशिल्लो तसर जगन्नाथ स्वामी दर्शन मिगेले दोळ्यांक मेळो महासमुद्राचे तीरारी अद्भुत जावन आशिल्ले नीलाचल शिखराचे स्वर्ण मुकुट आसून शोभायमान जावन आशिल्लो तो बलभद्रू आणि सुभद्रा देवीले मध्येंतू विराजमान जावन आशिल्ले सक्कड देवांकय सेवे अवकाश दिवचे तो जगन्नाथ देवाले दर्शन आमकां नित्य
आमगेले दोळ्याक पळोवच्या जेवचे तशें जेवो म्हूण सांगता आसांचे. चारी हांगा सांगता आसांचे की दया समुद्र जावन आशिल्लो जगन्नाथ स्वामी कळे जावन आशिल्ले मेघ समुहावरी मोहक जावन आसा आनी लक्ष्मी देवी आनी सरस्वतीक आनंदाचे आगर जावन आसा. फुल्लले कमला फुल्लावरी तोंड आसची ताका देवते आनी ऋषी मुनी पूजन करताची आनी वेद गुणगान करताची. तसले जगन्नाथ स्वामील दर्शन मिगेले दोळ्यांक मेळ्ळो. रथारूढ जावन वतना वाटेरी प्रती ಹೆಜ್ಜೆ ಹೆಜ್ಜೆक ब्राह्मण समूह स्तुती करताची. तांगेल स्तुती ऐकून जगन्नाथू तांगेल वैरी संपूर्ण अनुग्रह करता. तसल करुणासागर आनी बंधू जावन आशिल्लो जगन्नाथ स्वामीले दर्शन आमगेले दोळ्यांक मेळ्ळो. ब्रह्मदेवाले मुकुटमणी जावन आशिल्ले जगन्नाथ स्वामीले दोळो कमल पुष्पादळा समान जावन आसा. निलाचला वैरी वास करतल तागेले पायो आदिशेषाले मस्तका वैर दवरला. भक्ती रसांतू मग्न जावन आशिल्लो तो राधाराणीले सुंदर शरीराचे आलिंगन सुख अनुभव करता. तसय जगन्नाथ स्वामीले दर्शन आमगेले दोळ्यांक मेळ्ळो. हांव राज्य जेवो स्वर्ण भवन जेवो रत्न ऐश्वर्य निमगिना. हांव सक्कडा वरी चंदी जावन आशिल्ली बायल जावका म्हणूय सांगना. महादेव नित्य निरंतर जावन स्तुती करची तो जगन्नाथ स्वामीले दर्शन नित्य दोळ्याक मेळ्ळो म्हूण सांगून प्रार्थना करता. कडेरचे अष्टक अंतू सांगता आसांची स्टॅन्झांतू हे देवादी देवा मक्क हे अर्थहीन जावन आशिल्ले ऐहिक संसारा दुखून पार करी. हे यादवपते मिगेले अपार जावन आशिल्ले पापराशी नाश करी. तू दीन आनी पतितांक उद्धार करता म्हणलंतू म्हाका संशयू ना. तसले जगन्नाथ स्वामीले दर्शन मिगे दोळ्याक नित्य मेळ्ळो. आनी कडेर सांगताची कोण परिशुद्ध मनान हे पवित्र जावन आशिल्ले जगन्नाथ अष्टकम पठण करतकी तो सर्व पापा दुखून मुक्ती पावन विष्णू लोक पावता म्हणून आदिशंकराचार्य हे अष्टकमांतू सांगता आसांची. हरे कृष्ण. हरी बोल भारी चंदकोन सांगिनस माताजी तुम्ही. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. प्रणाम. प्रज्ञा दुर्वा वागले संगीत तुम्ही पद. हरे कृष्ण. नमो भगवते ಮುಖಾರಿ ದೇವ ಸ್ವಲ್ಪ ಕಟ್ಟುತ್ತ ಸ್ವಲ್ಪ ವಾಯ್ಸ್ ಮುಖಾರಿ लग्यो कदाचित् कालिन्दित तविपिना सङ्गीततरावो मुदाभिरीनायैव दनकमलास्वदमदभूप रमा शम्भु ब्रह्माणपति गणेशार्चित पदो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे तुझे संवेदनं शिरसि शिखी पिच्छं कटिकते. हरे कृष्ण. दुर्वा ऐक ना देवा, ऐक ना. ऐकत माताजी ऐकत माताजी ऐकत असं. ओके ऐकतो. ओके. तुम गेले फोन पडायच सांग देवा प्रज्ञा मुखार सांग मुखार येऊन सांग. हा ऐकत नेक्स्ट सांग कंटिन्यू. ना सेकंड तू स्टार्ट कर देवा. तुझे सव्ये वेणू ते स्टार्ट कर.
ದೇವಾ ಸ್ವಲ್ಪ ಕಟ್ಟುತ್ತ तुका सिग्नल सांगना हांवें ना हांव दुसरो टाइम जॉईन करू आतां सांग मातसो सांग सांग एक सेकंड सांग मोबाईल असलं समजत की महाआंबोदे सांग देवा उलय तू उलय महाबोधी संताचा दंड कृपा परवारस जल जलद श्रेणी रुचिरो रमावाणी रमस्पृहदमल पंखेरुहमुख सुरेंद्रियाराध्य श्रुति गणशिखा गीत चरितो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे रथारूढो गच्छन् पथिमीलैव भूदैव पतले स्तुति प्रधुरभावं प्रतिपदमुक्काण्य सदया दया सिन्धुरबन्धु सकल जगतां सिन्धु सुतया जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे परब्रह्मा पीड कुवलय दलोत्फूल नयनो निवासी नीलद्रौ निहित चरणोऽनन्त शिरसि रसानन्दी राधा सरस वपुरालिङ्गिन सुखो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे न वैयसे राज्यं न च कनकमाणिक्य विभवम् न यसेऽहं रम्यं सकल जनकाम्यं वरवधू सदा काले काले प्रमथ पठिनो गीत चरितो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे हरत्वं संसारं द्रुततरम् आशारं सुरपते हरत्वं पापानां विततिम् अपरां यादवपते अहो दीननाथे निहित चरणो निश्चितमिदम् जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ अष्टकं पुण्यं यः पठे प्रवृतः शुचिः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुलोक स गच्छति हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे जगन्नाथ बलभद्र सुभद्रा मैया की जय शील प्रभुपाद की जय निताय गौर प्रेमानंदे हरी हरी बोल दुर्गा मागले की जय किती छंद कोण सांगलं देवा ब्युटिफुली सांग तू व्हिडिओ ऑफ केलं म्हणजे बराबर ऐकलंय
भारी चंद कोण सांगितलं असं खुशी येतात देवा. ओके, अशी मुखासून नेऊन चंद चंद पद्य संका तुव्या कीर्तन संका. ओके, धन्यवाद आणि तुला अम्मा कोरे. ओके, हरे कृष्णा, प्रणाम्स माताजी. तशींची मेत फायनल कीर्तन आयली ती मधुराष्टकम समृद्धी सांगता असं हे पद हे बरेला वल्लभाचार्याजीन. तशींची हे संस्कृत लँग्वेजर आसा, सो तुमकां गोत्तशील म्हणके हे मधुराष्टकम म्हणतो. मोस्ट फेमस प्रेयर म्हळ्यार ग्लोरिफाईंग लॉर्ड कृष्णा. तागे फुल स्वीटनेस हांतू शीला वल्लभाचार्यान एक्सप्लेन केलेलं आसा. डिक्लेअर करता पुरा तागेले कृष्णा स्माईल वर्ड्स तागेले चमकण पुरा छंद म्हणून. तशी आम्ही बरे देवाले प्रे करूया की देवा तुगेले वयरी आम्ही मेडिटेट करता तशी तुगेले ते अट्रॅक्टिव्हनेस असणं स्वीटनेस असणं ताजेवरी आम्ही तुका अट्रॅक्ट जावं तशी ताजेवरी मेडिटेट करता तशी चलून दी देवा म्हणून. हे मधुराष्टकम बरे आम्ही चंद कोण रेलिश करूया ऐकूया. तशी हांव एक ट्राय करता ताजे ट्रान्सलेशन सांगूक. हरे कृष्ण. हरे सो कृष्ण. हरे कृष्ण देवला तू पद हरे सांगाला तुका. हा सांग पद सांग. हरे कृष्णा. मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वचनं मधुरं चरितं मधुरं वसतं मधुरं वलितं मधुरं चलितं मधुरं भ्रमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वेणुर्मधुरो रेणुर्मधुर पाणिर्मधुर पादौ मधुरौ रत्यं मधुरं सत्यं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गीतं मधुरं पीतं मधुरं भुक्तं मधुरं सुक्तं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं करणं मधुरं तन मधुरं करणं करणं मधुरं रमणं मधुरं वमितं मधुरं श्रमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गुञ्जा मधुरा माला मधुरा यमुना मधुरा वीची मधुरं कमलं मधुरं कमलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गोपी मधुरा लीला मधुरा युक्तं मधुरं मुक्तं मधुरं द्रष्टं मधुरं प्रष्टं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गोपां मधुरा मधुरा दलितं मधुरं पदं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् इति श्रीमद्वाल्मीकिः वल्लभाचार्यविरचितं मधुराष्टकं सम्पूर्णं।
थँक्यू देवा चंद कोण सांगितलं असतो वा लास्ट ಸ್ವಲ್ಪ दिसता बशिले बट तुका इतलं वाडपद तू इतलं साणी असतो इतलं चंद कोण तू सिक्कून चंद कोण सांगितलं असतं ओके अशी मुखासून येऊन साव देऊ का बत्ती म्हणून येत देवा तू तत्तवळे का ओके अशी पद सिक्का शिकेतला असं ना शैला प्रभू माताजींची कोण अशा करू का व्हेरी नाईस व्हेरी नाईस ओके अशी मुखासून येऊ का साव देऊच्या का हरे कृष्णा रचना माताजी वर एक धन्यवाद सांगता हवं हरे कृष्ण माताजी ಸೊ ಹರಿ ಸೊ तुम्ही पळयलें चेडवान पूरा जनन कितले चंद कोन वंडरफुल ग्लोरिफिकेशन ऑफ लॉर्ड कृष्णा मेनी ताका स्वीट फॉर्म्स कंचे वॉटर तीर्थ म्हणून तशींची सन ऑफ नंद महाराजा तशींची लॉर्ड दामोदर जगन्नाथ तशी आम्ही आचार्य गणानं चंद चंद कोण असल पदी सांगितलं असं कला म्हणलं आम्ही तशी पण देवाक रिमेंबर करता ती कृष्णा रिमेंबर करता ती ह्यांची मूड आम्ही नेक्स्ट कीर्तनापासून हाण आम्ही जीवन आणतो चंदुकन चांट करूया हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे तशीची या पदाचे एक ट्रान्सलेशन हा सांगूक प्रयत्न करता श्रीमद वल्लभाचार्यान बरेल असं त्यांनी 1479 तो 1531 पासून आशिल्ली काय त्यांनी सो देवाल वंट तोंड दोळो हासो तांगेल हृदय आणि तांगे चमकण पुरा अस्सल मधुर जावन आसा तशी पुरा गोड जावन आसा आमगेले माधुर्याचे चक्रवर्ती कृष्णाले उत्र दवो चारित्र दवो तशी चमकण दवो तागेल अंगल दवो हळदी अंगल न्हू देवाले तशी तागेल भोंवची दवो पुरा इतले चंद आसा स्वीट जावन आसा मधुर जावन आसा तशींची आमगेले एम्परर ऑफ स्वीटनेस कृष्ण मधुर जावन आसा तशी देवाल कोळलो आसा पायाची धुळी हात पाय भारी चंद आसा तागेले नृत्य बरें असो तागेले गोपाल ಒಟ್ಟು तागेले स्नेह असो गोपीर वटवर तागेले स्नेह हे बरे भारी प्रीतीपूर्वक जावन आसा तशींची आमगेले माधुर्याचे चक्रवर्ती जावन आशिल्ले कृष्ण भारी मधुर जावन आसा तशींची चारीचंद स्वामी सांगता ती तो पद भारी चंद कोण सांगताय तागेले हळदी वस्त्र जावो खावची स्टाईल जावो नीर काडची असो तागेले सौंदर्य असो पुरा भारी मधुर जावन आसा मधुर अशी आम्ही माधुर्याचे चक्रवर्ती जावन आसो कृष्ण देवान तिवचे मोक्ष असो आणि करची छोरपण असो आनंदमय जावन आसा तागे लिहिले एक आमकां शांतयुत जावन एक गिफ्ट म्हणून सांगेत नव्हे अशी आमगेले माधुर्य चक्रवर्ती जावन आसा आम्ही कृष्णाले गुंजाबेरी हार असो तागेले फुल्ला माळो तशीची ते स्वीट जावन आसा तशींची यमुना नदी असो ताजी उदक असो पुरा भारी चंद नव्हे तशी आमगेले कृष्ण माधुर्याचे चक्रवर्ती जावन आसा कृष्णाल गोपील लोटो असो गोपा बाला लोटो कालक्षेप करतो नव्हे तशींची खेळता तांगे लोटो तागेले खेळचे असो हे पुरा भारी आमकां खुशी दिता तशींची आमके सौजन्य भावारी खुश दितकय ओके तशी आमकां हे देव असो माधुर्य चक्रवर्ती कोण कृष्णाले गोपा बाल असो तागेले गाय असो ती हाता दोरची बड्डी असो ते ताणे कोरची सृष्टी पुरा आनंदमय जावन आसा तशी आमगेल कृष्ण सक्कड विशयांत बरे माधुर्य जावन आसा म्हणून स्वामीन बरयल्लें आसा सो अशी हांव कन्क्लूड करता सो देवाले आशीर्वाद आमगेल सर्वां वयर केन्ना आसो पुरा जन जी चंदूकून आयकल खातीर धन्यवाद तशींची पद सिक्केलें पुरा आमगेल टीम मेंबर्स आमिले कीर्तन टीमाक आनी भगवत पर्ण कोंकणी टीमाचे आमकां सक्कड माताजी सक अनंतान धन्यवाद भारी चंद कोण सांगेल आसा एक से बढ़कर एक से चंद कोण सांगेल आसा अशींची मुखासून चेडू आनी